या धनत्रयोदशीला जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्स सोबत खरेदी करा। सानवी, रोजचं सौंदर्य, रोजचा आत्मविश्वास। आता प्रत्येक खरेदीवर कॉइन। हत्तीला पकडण्यासाठी मोहीम सध्या सुरू असून त्याला ठेवण्यासाठी कंपाऊंड तयार करावं लागतं। त्याचं काम प्रगतीपथावर असून कंपाऊंड करण्याच्या आधी हत्तीला पकडल्यास त्याला माणसाळावं लागतं। त्यामुळे कंपाऊंड पूर्ण झाल्यावर हत्तीला पकडलं जाईल, अशी माहिती माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी दिली आहे। ओंकार हत्ती हा सध्या मडुरा आणि कास वगैरे ह्या परिसरात धुमाकूळ घालतोय। हालत त्याने मोटरसायकल सुद्धा पायाखाली चिरडली। या हत्तींचा काही बंदोबस्त करण्यासाठी तशी मोहीम काही राबवण्यात येणार आहे? तशी मोहीम सध्या चालू आहे। हत्तीला पकडल्यानंतर त्याला एक कंपाऊंड तयार करायला लागतं। ते कंपाऊंड करण्याचं काम प्रगतीपथावर आहे। कंपाऊंड केल्याशिवाय हत्तीला जर पकडलं तर त्याला जे माणसं लावायचं असतं त्या प्रक्रियेला संधी मिळत नाही आणि त्याच्यामुळे ते पूर्ण झाल्यानंतर, ते कंपाऊंड करण्याचं काम पूर्ण झाल्यानंतर हत्ती 100% पकडला जाईल याची मला खात्री आहे।